धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातील लेखा विभागात कार्यरत असलेल्या कनिष्ठ लिपिकास 5000 रुपयांची लाच स्वीकारताना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडून कनिष्ठ लिपिकास ताब्यात घेतलंय। याबाबत वृत्त असे की सोनगीर येथील तक्रार पोलीस कर्मचारी यांचे निलंबन काळातील बिल काढून देण्यासाठी कनिष्ठ लिपिक चंद्रकांत तुकाराम महाले यांनी 5000 रुपयांची लाचेची मागणी केली असता सदर तक्रारदारास लाच घेण्याची इच्छा नसल्याने संबंधित लाचलुचपत विभागाचे संपर्क साधून तक्रार दाखल केली व त्यानुसार आज लाचलुचपत विभागाने पोलीस अधीक्षक कार्यालयाजवळ सापळा रचून सदर कनिष्ठ लिपिक चंद्रकांत तुकाराम महाले यास 5000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले असून सदरची कारवाई ही पोलीस उप अधीक्षक सुनील कुराडे, पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे, पोलीस निरीक्षक मंजित सिंग चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल जयंत साळवे, पोलीस नाईक सुधीर सोनवणे, प्रकाश सोनार, संतोष अहिरे, संदीप सरक, कृष्णकांत वाडिले, कैलास जोहरे, शरद काटके, पोलीस कॉन्स्टेबल भूषण खलाणेकर, संदीप कदम, सुधीर मोरे, भूषण शेटे आदी सर्व पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी सदरची कारवाई केली। कनिष्ठ श्रेणी लिपिक चंद्रकांत तुकाराम महाले यांना एका कर्मचाऱ्याचं ट्रेझरीमधून बिल मंजूर करून देण्याच्या मध्यस्थीसाठी 5000 डिमांड केलेलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी ते 5000 रुपये स्वीकारताना आमच्या टीमनं एस पी ऑफिसच्या गेटवर त्याला ताब्यात घेतलेलं आहे। पुढील कारवाई आम्ही करत आहोत, त्याच्यामध्ये सखोल चौकशी करून पुढील तपास करत आहोत।